नमस्कार, सुजान संगोपन मध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वी चॅनलवरती आपण बाळाच्या विकासातील भरपूर सारे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत। त्यासोबतच हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळाचा आहार कसा असावा, त्यासाठीच्या चविष्ट पौष्टिक अशा रेसिपीज, बाळाला सर्दी कफ होऊ नये म्हणून कशी काळजी घ्यावी किंवा सर्दी कफ कमी करण्यासाठी प्रभावी असे उपाय याची व्हिडिओ पाहिलेले आहेत। आज आपण हिवाळ्यात बाळाचा आहार कसा असावा, कोणकोणते पदार्थ द्यावे आणि ते कशा पद्धतीने देता येतील याबद्दल सविस्तर माहिती पाहूया। त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पूर्ण पहा। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका। हिवाळा हा ऋतू खूप आरोग्यदायी असतो, तसेच वजन वाढीसाठी हा ऋतू खूप हिवाळ्यात आहार योग्य प्रकारे घेतला तर बाळाचे उत्तम वजन वाढते। त्यासोबतच बाळाची रोगप्रतिकार शक्ती वाढायला, सर्दी कफास प्रतिबंध होण्यासाठी मदत होते। आज आपण लहान मुलांना हिवाळ्यात कशा पद्धतीचा आहार द्यायला हवा, आहारात कोणकोणते पदार्थ द्यायला हवे याबद्दल सविस्तर यात शरीरात उष्णता, ऊर्जा वाढवणारा, ताजा बनवलेला, पाचक, सुपाचा आणि गरम आहार घेणे उत्तम ठरतं। बाळाला दररोज आहारामध्ये मसाले, ड्रायफ्रूट, दुधाचे पदार्थ, हिवाळ्यात उपलब्ध असणारे भरपूर हिरव्या पालेभाज्या, मूळवर्गीय भाज्या, रसाळ फळे, फळांचे ज्यूस, मांसाहारी सूप, मध, गूळ, तुळशीची पाने, मोड आलेली कडधान्ये यासारखी धान्ये द्यावी। हिवाळ्यात लहान मुलांना सहज पचतील आणि खूप चविष्ट असतील अशा ताज्या खीर बनवून देणं उत्तम ठरतं। खीरमधून आपण बाळाला केशर, ड्रायफ्रूट, तूप, दूध, गूळ, मध, लोणी असे पौष्टिक पदार्थ देऊ शकतो। अशा पद्धतीने जर आपण खीर बनवली आणि ती कोमट स्वरूपात लहान मुलांना खाण्यास दिली तर मुलं आवडीने पोटभर खातील आणि शरीरात उष्णता, ऊर्जा निर्माण होण्यासही मदत होईल। लहान बाळासाठी अशा पौष्टिक, चविष्ट आणि झटपट तयार होणाऱ्या वेगवेगळ्या चवीच्या वेगळ्या पौष्टिक गुणधर्मांनी युक्त अशा खीर कशा बनवाव्या याबद्दलचे व्हिडिओ चॅनलवरती आपण पाहू शकता। हिवाळ्यात उपलब्ध असणाऱ्या हिरव्या पालेभाज्या, मूळवर्गीय भाज्या, मका आणि इतर भाज्यांचे चविष्ट सूप तयार करून लहान मुलांच्या आहारात अवश्य द्या। सूप तयार करताना आपण त्यामध्ये वेगवेगळे मसाले, लोणी, तूप वापरू शकतो। सूप कोमट स्वरूपात लहान मुलांना पिण्यास दिलं तर भरपूर पौष्टिक भाज्या आणि मसाले पोटामध्ये जातात, त्यामुळे बाळाचं पचन सुधारतं, प्रतिकारशक्ती वाढते आणि सर्दी कफास प्रतिबंध होण्यासही मदत होते। लहान मुलांसाठी असे चविष्ट पौष्टिक सूप कसे करावे याबद्दलही व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता। सूप बनवताना आपण त्यामध्ये लसूण, अद्रक, मिरी, दालचिनी, जिरे, तीळ, हिंग, ओवा अशा मसाल्यांचा समावेश करू शकतो किंवा भाजीमध्ये घालून देखील आपण बाळाला हे मसाले देऊ शकतो। हिवाळ्यात पाणी पिण्याचे प्रमाण थोडं कमी होतं, त्यामुळे बाळाच्या आहारात नियमित गोड, रसाळ फळं द्या। प्रत्येक ऋतूत मिळणारी फळं बाळाच्या आहारात देणं आवश्यक असतं। त्याप्रमाणेच हिवाळ्यात मिळणारी आवळा, सीताफळ, डाळिंब, केळी, पेरू आणि इतरही सर्व फळं लहान मुलांना देऊ शकता किंवा फळांचे ज्यूस देऊ शकता। बाळाला सर्दी कफ खोकला असेल अशा वेळी फक्त आंबट फळं बाळाला देणं टाळा, त्यानंतर आपण बाळाला नियमित ही फळं देऊ शकता। लहान मुलांना वेगवेगळे पुरी, पराठे तुपामध्ये तळून त्यामध्ये भरपूर पालेभाज्या, हळद, ओवा, जिरे, दालचिनी, मिरी असे मसाले, तसेच गाजर, बीट, मुळा, बटाटा, रताळा अशा मूळवर्गीय भाज्या घालून बनवून देऊ शकता। हिरव्या पालेभाज्या आणि मूळवर्गीय भाज्या ही शरीरात उष्णता, ऊर्जा निर्माण करण्यासाठी, प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी मदत करतात। ड्रायफ्रूट भरपूर जीवनसत्वांनी संपूर्ण असतात। बाळाचे उत्तम वजन वाढवण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, शरीरात ऊर्जा, उष्णता निर्मितीसाठी ड्रायफ्रूट खूप फायदेशीर ठरतात। लहान मुलांना ड्रायफ्रूट पावडर बनवून वेगवेगळ्या खीर, दूध, पोळीमध्ये घालून देऊ शकतो। ड्रायफ्रूट सोबतच बाळाच्या आहारात तीळ, खोबरं, खसखस, हळद, मध, गूळ, केशर, जवस, तुळशीची पाने यांचाही समावेश आवर्जून करा। लहान बाळासाठी ड्रायफ्रूट पावडर कशा पद्धतीने बनवावी जेणेकरून त्याचे गुणधर्म जास्तीत जास्त वाढतील याचाही व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता। चिकन, मटण, अंडे, मासे असे मांसाहारी पदार्थ किंवा मांसाहारी पदार्थांचे सूपही बाळाच्या आहारात नियमित द्या। मांसाहार देखील शरीरात उष्णतासाठी, ऊर्जा वाढवण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी खूप उत्तम पर्याय आहे। मांसाहारी सूप हे लहान मुलांच्या सर्दी कफावरती प्रतिबंध करण्यासाठी किंवा सर्दी कफ असेल तर औषध म्हणून काम करतं, त्यामुळे आहारात नियमित सूप द्या। हिवाळ्यात आठवड्यातून 2 ते 3 वेळा वेगवेगळे काढेही लहान मुलांना आपण देऊ शकतो। तुळशीचा काढा, गुळवेळाचा काढा, दूध आणि हळदीचा काढा किंवा मिरी, दालचिनीचा काढा असे काढे लहान मुलांना दिल्याने लहान मुलांची रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि सर्दी कफ कमी करण्यासाठीही मदत होते।
लहान मुलांसाठी असे वेगवेगळे काढे कसे तयार करावे याचे व्हिडिओ चॅनलवरती आपण पाहू शकता। कडधान्य देखील शरीरात प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तसेच भरपूर प्रोटीनयुक्त असतात। बाजरी, ज्वारी असे धान्यही आहारात जास्त प्रमाणात द्या। त्या प्रमाणात गहू, तांदूळ याचे प्रमाण आपण थोडेसे कमी करू शकतो। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची बौद्धिक क्षमता, रोगप्रतिकारशक्ती, वजन कसं वाढवावं, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, बाळासाठी चविष्ट पौष्टिक अशा रेसिपीज, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, खेळ कसे असावे याबद्दलचे बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज आपण चॅनलवरती पाहू शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, आवडला तर लाईक आणि कमेंट करा। थँक्यू।